नमस्कार विद्यार्थी मित्र, आज मी जी व्हिडिओ पाठवत आहे या व्हिडिओमध्ये ओव्हरऑल तुमच्याशी मी सर्व पॉइंट आज सांगणार आहे. त्यामध्ये जेव्हापासून लॉकडाऊन लागलं त्यास ऑनलाईन व्हिडिओज पाठवत आलोय. त्यानंतर आता मध्यंतरी काही दिवस शाळा चालू होती आणि त्यानंतर उद्यापासून म्हणजे 30 मार्च पासून ते 30 एप्रिल पर्यंत आता तुमची शाळा पूर्णपणे बंद आहे. बंद आहे म्हणजे येणं बंद आहे, पण ही ऑनलाईन मात्र चालू असणार आहे. तर ऑनलाईन लेक्चर चालू असतील. ऑनलाईनला मी दोनदा मध्ये पण 1-2 दिवस तुमच्याशी मी संपर्क साधला होता, पण आपल्या वर्गातली जास्त मुलं काही जॉईन होत नाहीये. एकदा तर कोणीच झालं नव्हतं, सकाळची वेळ होती मे बी. तर त्यामुळे मी व्हिडिओज पाठवणार आहे, इथून पुढे अशी लिंकच पाठवत जाईल. तर आपला जो सिलेबस आहे त्या सिलेबस बद्दल एकदा लक्षात घ्या का आपल्याला जो काही SCERT ने ठरवून दिलेला सिलेबस आहे त्यामध्ये आपल्याला रिडक्शनचे सगळे पॉइंट पाहता फक्त 14 नंबरचा चॅप्टर कंपाऊंड इंटरेस्ट इथपर्यंतच आहे. कंपाऊंड इंटरेस्ट पर्यंत आहे. ठीक आहे. यानंतरचा मग हा 15वा चॅप्टर, 16वा चॅप्टर, 17वा चॅप्टर, त्याचं काय, तर त्याचं पण आपल्याला स्वयंअध्ययन सेल्फ स्टडी करायचं आहे. याचा अर्थ जर कदाचित एक्झाम झाली, मी काय शब्द वापरतो नीट पहा, एक्झाम होणारच नाही हे पण मी बोलत नाहीये किंवा एक्झाम होईलच हे पण नाही बोलत आहे, पण जर तुमची एक्झाम जर होणार असेल, झाली, डिसाईड झाली, ठरवली, तर तुमचा सिलेबस हा 14 नंबरच्या चॅप्टर पर्यंत आहे. म्हणजेच तुम्हाला सेकंड टर्म मध्ये 10, 11, 12, 13, 14 हे 5 चॅप्टरच स्टडी करायचं आणि त्यावरच तुमची एक्झामची क्वेश्चन पेपर निघेल आणि त्याच्यावरच तुम्हाला परीक्षा द्यावी लागेल. जर परीक्षा घ्या असं शासनाने बोलले तर हे सर्व आहे. ठीक आहे. आता सध्याला तुमच्या मनात काय घ्यायचंय, तुमच्या मनात एवढंच एक घ्यायचंय की मग आता परीक्षा होतील का नाही हेच माहित नाही, किंवा अनेक जणांचं असं म्हणत असं आता परीक्षा होणारच नाही, मागच्या वर्षासारखंच आपण पुढच्या वर्षात जाणार की काय. ते काही जरी असलं तरी आपला सेल्फ स्टडी हा आता महत्वाचा आहे. सगळ्यांनी एक गोष्ट समजून घ्या, तुमची परीक्षा नाही झाली याचा अर्थ खूप आनंदाची गोष्ट नाहीये. कमीत कमी परीक्षेच्या नावाखाली तुमचा थोडाफार स्टडी झाला असता, तो स्टडी सुद्धा तुमचा होणार नाही. मग आता तो स्टडी होण्यासाठी काय करायचंय, तर स्टडी होण्यासाठी इथून पुढे मी तुम्हाला स्वाध्याय देणार. मी तुम्हाला स्वाध्याय जे काही देईल ते तुम्ही मला सॉल्व्ह करून माझ्या व्हॉट्सअपवर पाठवायचे. माझ्याकडे सर्वांची प्रेझेंटी आहे. सर्वांची प्रेझेंटीनुसार मी कुणी पाठवतायत, कोण कोण अभ्यास करतोय, कोण नाही करतोय हे पाहणार आहे. आणि जर मला सांगितलं गेलं की चला त्यांच्या वर्तणुकीनुसार कसं काय करायचं काय, तर मग माझ्याकडे ते असेल तर इथून पुढे याबाबत सिरियस राहा. हे पहा, आतापर्यंत जसा पण झाला असेल ते आलं, त्याच्याबद्दल टेन्शन घेऊ नका, किंवा तुम्ही आता अभ्यास करावाच लागेल किंवा स्वाध्याय पाठवत असं टेन्शन घेऊ नका. तुम्हाला फक्त एवढं एक लक्षात घ्यायचं का एक असं आनंदी वातावरणात हा अभ्यास पूर्ण करायचा. टेन्शन घेऊन नाही. समजून घ्या, उलट हे खूप चांगला तुमच्या संधी मिळालेली आहे. तुम्हाला ते काय म्हणतात ना, असं जे घासूपणा म्हणतात तो तसा अभ्यास करायचा नाहीये, रट्टा मारणे तसा अभ्यास करायचाच नाहीये. तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे आता, तर मन लावून समजून घेऊन आणि त्या परीक्षेचं असं दडपण नाही घेता. ठीक आहे. तर मग आता तुम्हाला काय करायचं आणि काय काय पाहायचं ते मी आज सांगणार आहे. तिथून पुढे आपण बाकीचे महत्वाचे जे पॉइंट आहेत दर याच्यात मी दर व्हिडिओमध्ये सांगेल. तर पहा, या टर्म मध्ये आपण 10 नंबरचा चॅप्टर पाहिला, डिव्हिजन ऑफ पॉलिनॉमियल्स. तर डिव्हिजन ऑफ पॉलिनॉमियल्स मध्ये जाऊया. हा तो पॉइंट होता, डिव्हिजन ऑफ पॉलिनॉमियल्स हा चॅप्टर होता. आता या चॅप्टर मध्ये तुम्हाला काय करायचं पहा, या ठिकाणी आपण तर हे सर्व घेतलेले आहेत, माझे व्हिडिओज पण आहेत,
हे व्हिडिओज पुन्हा एकदा पाहायला लागा, पहा. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे का प्रत्येक सॉल्व्ह केलेले एक्झाम्पल आहेत ना, पुस्तकामध्ये सॉल्व्ह केलेले एक्झाम्पल दाखवलेले आहेत पाहिजे, हे व्यवस्थित पहा. आणि सॉल्व्ह केलेल्या एक्झाम्पल नंतर हे एक्झाम्पल सॉल्व्ह करून दिलेले आहेत, यानंतर हे सॉल्व्ह केलेले एक्झाम्पल हे सर्व झालेले आपले व्हिडिओज आहेत. हे पाहिल्यानंतर प्रॅक्टिस सेट 10.1 मधले कोणते पण 10 आहेत ना, रॅन्डमली फक्त 40% म्हणजे 4 एक्झाम्पल तुम्हाला सोडवता यायलाच पाहिजे, कोणते पण. बस हा अशा पद्धतीने स्टडी करायचा आहे. मग याचे सोल्युशन कुठे असतील, तर सोल्युशन माझ्या व्हिडिओमध्ये आहेतच. आणि मी तुम्हाला एक दोन उदाहरण मी पुढच्या व्हिडिओपासून एक एक्झरसाइज घेणार, 1-2 उदाहरणं सोडून दाखवणार, राहिलेल्यापैकी तुम्हाला बाकीचे उदाहरणं कसे येतात ते सोडवायचे. ठीक आहे. त्यानंतर पुढचा एक्झरसाइज मध्ये जायचं. सोडवलेले एक्झाम्पल हे सर्व व्यवस्थित पहा. तुम्हाला पुन्हा एकदा लक्षात घ्या, फक्त 10 म्हणजे 10 नंबरचा, 11 नंबर, 12 नंबर, 13 आणि 14 5 चॅप्टर पाहिजेत आणि व्यवस्थित पाहिजेत. आता त्याचा बाकीचा लोड घ्यायचा नाही. पुढचे चॅप्टर पाहिजेत आपल्याला, सेल्फ स्टडी म्हणून पाहिजेत, पण आता तुम्हाला जो स्टडी करायचा आहे तो तशा पद्धतीने घ्या. त्यानंतर 10.2 यामधले एकूण 7 आहेत ना, 7 पैकी कोणते पण 3 किंवा 2 एक्झाम्पल तुम्हाला सुटायलाच पाहिजे, कोणते पण विचारले तर. अशा पद्धतीने याचा अभ्यास करायचा. ठीक आहे. हा झाला 10. त्यानंतर झाला स्टॅटिस्टिक्स. स्टॅटिस्टिक्स मध्ये तर सोपंच आहे. अरिथमॅटिक मीन म्हणजे काय, तुम्ही हे सगळं मन लावून माझे व्हिडिओ पण पहा आणि पुस्तक पण वाचा. हे पुस्तक वाचलं आणि माझे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल का हे खूप सोपं आहे आणि हे लक्ष द्यायला पाहिजे. हे जर आता मी तुम्हाला एवढं का सांगतो, हे जर तुम्ही व्यवस्थित केलं ना, तर तुम्हाला 9वीला काहीच अडचण येणार नाही. 9वी एकदम सोपं वाटेल, कारण याशिवाय दुसरं काहीच नाहीये 9वीला, याच्या फक्त थोडंसं पुढचा पार्ट आहे. त्यामुळे हे व्यवस्थित मन लावून अभ्यास करा स्टॅटिस्टिक्सचा पण. ठीक आहे. स्टॅटिस्टिक्स जसा अभ्यास कम्प्लीट होईल, इक्वेशन इन वन व्हेरिएबल होतं. इक्वेशन वन व्हेरिएबल म्हणजे नेमकं काय, ते कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचे, हे आपण सर्व पॉइंट पाहिलेले आहेत. हे व्यवस्थित पहा. इथे मी एक्झाम्पल सोडवलेले आहेत, हे जे आहेत ना, हे याची व्हिडिओज आहेत. आणि व्हिडिओ कसे पाहिजे तर तुम्ही आता मी तुम्हाला वाटलं तर एक टाकेल जे एक्झाम्पल ते पुन्हा नाहीच तुम्हाला सर्च करायचं ना, तर यूट्यूबमध्ये जायचं, माझ्या चॅनलमध्ये जायचं आणि तिथं डायरेक्ट टाकायचं 8 स्टँडर्ड प्लेलिस्ट आहे 8 स्टँडर्डची, त्यामध्ये हे सर्व व्हिडिओज आहेत. ठीक आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला इथून पुढचा स्टडी करायचा आहे. आणि हो, माझी लिंक आल्यानंतर त्यामध्ये दिलेला अभ्यास हा तुमचा करायचाच आहे तुम्हाला, आणि माझ्या व्हॉट्सअपवर पर्सनली व्हॉट्सअपवर पाठवायचा आहे, किंवा आपला जो ग्रुप आहे जो मी तुम्हाला करायला आहे त्यावर पाठवायचा आहे. लक्षात आलं. मी प्रत्येकाची नोंद ठेवणार आहे. स्पेशल 8वी ब च्या विद्यार्थ्यांसाठी मी बोलतोय, कारण ऑनलाईनच्या याला मला जो रिस्पॉन्स तुमचा मिळालेला आहे त्यावरून मला पूर्णपणे मी ठरवलेलं आहे की आता तुमचे फक्त व्हिडिओ लिंकनेच पाहिजे, कारण तुम्हाला ज्यावेळेस टाइम अवेलेबल असतो त्यावेळेस तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. त्याचं पाहिजे तेव्हा पुन्हा रिपीट करून पाहू शकता. म्हणून मी आता या पद्धतीने तुमच्याशी बोलणार आहे, त्या पद्धतीने तुमच्या संपर्कात राहणार आहे. आणि तुम्हीही माझ्या संपर्कात अशाच प्रकारे राहायचंय व्हॉट्सअपच्या माध्यमातून. व्हॉट्सअपवर तुम्ही मला काय पाठवणार आहात, तर तुम्हाला मी जे काही अभ्यास सांगेल ते सोडवलेला अभ्यास पाठवणार आहे. ठीक आहे. तर आता मी एक सिंपल, आता जो या टर्मचा जो पहिला चॅप्टर 10 नंबरचा चॅप्टर होता, बरोबर आहे, या 10.1 तुम्ही हा माझा व्हिडिओ पाहत आहात आणि तुम्ही पाहिलेला आहे, तुम्हाला माहिती आहे. याच्यासाठी मी सर्व नोंद ठेवणार आहे. 10.1 मधले पहा, तुम्हाला दिसत असेल प्रॉब्लेम नंबर 1, प्रॉब्लेम नंबर 2, प्रॉब्लेम नंबर 3, प्रॉब्लेम नंबर 4 आणि प्रॉब्लेम नंबर 5. हे 5 एक्झाम्पल सॉल्व्ह करून मला व्हॉट्सअपवर पाठवायचे. ते सोडवल्यानंतर त्या व्हॉट्सअपवर तुमचं नाव पूर्ण टाका, म्हणजे मला लक्षात येईल कोणी पाठवलं, म्हणजे मी माझ्याकडे नोंद करून घेणार आहे.
असं समजा हा तुमचा होमवर्क आहे. ठीक आहे. आज मी एवढंच सांगून तुम्हाला थांबणार आहे. आपण इथून पुढच्या यापासून कंटिन्यू हा एक्झरसाइज अशा पद्धतीने चालू ठेवणार आहे. त्यावेळेस मी तुम्हाला 1-2 एक्झाम्पल त्यामधले सॉल्व्ह करून दाखवेल आणि त्यानंतर तुम्हाला पुढचा स्टडी देईल. आतापर्यंत तुम्ही खूप काय म्हणतात, हे लॉकडाऊनची सुट्टी आनंद घातली, पण आता इथून पुढे सिरियस पाहिजे मला. ठीक आहे. काही शंका असेल काय असेल तर व्हॉट्सअप मार्फत माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आज आपण इथे थांबतोय.